Hello students, welcome to Science Lecture, Standard 10th, Science and Technology Part 1. Today we will learn lesson number 5, Heat. In this lecture, we will cover following topics like latent heat, regelation, anomalous behavior of water, dew point and humidity, unit of heat, specific heat capacity and heat exchange. बघा मित्रांनो, आपण नेहमीच हीट आणि टेम्परेचर हे दोन्ही वर्ड्स यूज करत असतो. पण आपल्याला नेहमी एक डाऊट असतो की नक्की हीट म्हणजे काय आणि टेम्परेचर म्हणजे काय. हे आपण आधीच्या इयत्तांमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे की व्हॉट इज डिफरन्स बिटवीन हीट अँड टेम्परेचर. हीट इज नथिंग बट अ फॉर्म ऑफ एनर्जी. दॅट इज हीट इज अ फॉर्म ऑफ एनर्जी and how much energy is there can be calculated by means of temperature. म्हणजेच हीट जी आहे ही एक एनर्जीचा फॉर्म आहे आणि ती किती प्रमाणात आहे ही क्वांटिटी मेजर करण्यासाठी आपण टेम्परेचरचा यूज करतो. म्हणजे टेम्परेचर जास्त याचा अर्थ हीट जास्त, टेम्परेचर कमी याचा अर्थ हीट कमी. आणि ते मेजर करण्यासाठी इथे आपल्याला आकृतीमध्ये दिसतंय की आपण एक थर्मोमीटर सुद्धा यूज करतो. त्यानंतर आपण मागच्या इयत्तांमध्ये पाहिलंय की व्हॉट आर द डिफरंट वेज ऑफ हीट ट्रान्सफर. दॅट मीन्स हीट ट्रान्सफर होताना कोणकोणत्या वेजने होते. इथे आपण एक एक्झाम्पल पाहिलं तर इथे एक इलेक्ट्रिक हीटर आहे आणि ह्या इलेक्ट्रिक हीटरवर एक पाण्याचं पॉट, water pot is kept over heater, and here you will find there are different ways of heat transfer. That means in water, when water gets heated, its density becomes less, its density decreases and it starts moving upward, and cold water starts moving downward due to higher density. And likewise the process of this transfer carried out, and this is known as convection. When liquid is heated, the heat is transferred by means of convection. Now in solid state, here you will see जर आपण हे पॉट आहे, ह्या पॉटचे हे हँडल आहे, through this handle we will clearly observe that it get heated over here and heat gets transferred from higher temperature to lower temperature, and all the parts or all this handle will get heated, and this is known as conduction. And here you will see जर आपण ह्या शेगडीच्या बाजूला जरी उभे राहिलो तरी आपल्याला हीट जाणवते, and this is nothing but रेडिएशन. आपल्याला सन कडून जे हीट एनर्जी मिळते ही सुद्धा या रेडिएशनच्या फॉर्मनेच मिळते. दॅट मीन्स देर आर 3 टाइप्स ऑफ or 3 ways of heat transfer. Those are conduction, convection and radiation. Now we will see one small experiment. In this experiment, one beaker is taken, and in this beaker ice cubes are there, and one thermometer is attached over here, and its other end is dipped in ice cube. इथे आपल्याला दिसतंय की जर आईस क्यूब मध्ये हे थर्मोमीटर ठेवलं तर आईस क्यूब्स म्हणजेच आईसचं टेम्परेचर हे 0 डिग्री असतं. हे तुम्हाला माहितीच आहे. याचा अर्थ या थर्मोमीटर मध्ये 0 डिग्री सेल्सिअस हे टेम्परेचर असणार आहे. आता ह्या बीकरला जर आपण हीट केलं तर काय होईल, तुम्ही काही त्याचं ॲझ्युम करू शकता की काय होऊ शकतं. तुम्ही म्हणाल की इथे आपण हीट करतोय, याचा अर्थ हे जर हीट केलं
तर नक्कीच ह्याचं टेम्परेचर काय होणार आहे, राईज होईल आणि थर्मामीटर विल शो more than 0 degree. That means its temperature will increase and it will be shown in thermometer. पण इथेच खरी गंमत आहे. इथे आपल्याला असं दिसतं की हीट करतोय, इथे आपल्याला दिसेल की ice starts melting, but the temperature shown in thermometer will not change. It will remain at 0 degree Celsius up to last piece of ice gets converted into water. जोपर्यंत इथे पाणी आणि आईस आणि वॉटर जोपर्यंत अवेलेबल आहे तोपर्यंत हे टेम्परेचर इन्क्रीज होत नाही. मग ही जी हीट दिलेली आहे ती कुठे गेली? दॅट हीट इज कन्झ्युम टू ब्रेक द बॉन्ड्स ऑफ वॉटर मॉलिक्युल्स अँड टू मेक सॉलिड वॉटर to make solid water converted into liquid form. That means when ice gets converted into liquid, that means water, it will consume heat energy. It will consume heat. आणि जोपर्यंत ही पूर्ण आईस मेल्ट होत नाही तोपर्यंत टेम्परेचर विल रिमेन 0. जेव्हा टेम्परेचर 0 डिग्री पेक्षा वाढायला लागतं, हे कधी दिसतं? जेव्हा यातलं सगळं आईस मेल्ट होतं आणि फक्त बीकर मध्ये वॉटर लिक्विड राहतं, त्यावेळेला काय होतं की टेम्परेचर राईज व्हायला लागतं आणि राईज होत होत एका ठराविक टेम्परेचरला दॅट वॉटर स्टार्ट्स बॉइलिंग. वॉटर बॉईल व्हायला लागलं याचा अर्थ काय झालं की दॅट टेम्परेचर इज नथिंग बट बॉइलिंग पॉइंट. आणि इथे सुद्धा एक गंमत होते की ॲज सून ॲज द टेम्परेचर रिचेस टू द बॉइलिंग पॉइंट इट स्टॉप रायझिंग. म्हणजे इथे वॉटर बॉईल होते, इथे आपण त्याला कंटिन्युअसली हीट सप्लाय करतो, तरी सुद्धा हीट घेऊन सुद्धा ह्याचं टेम्परेचर, इथे जर आपण पाण्याचं उदाहरण घेतलं तर ते 100 डिग्री सेल्सिअसच्या पेक्षा जास्त इन्क्रीज होत नाही. म्हणजे जेव्हा बॉईल होतं तेव्हा पाण्याचं टेम्परेचर 100 डिग्री सेल्सिअसला फिक्स होतं. मग हे असं का होतं? तर ज्या वेळेला water starts boiling, it gets converted into gaseous form, that means in vapor form, and to break the bonds it consumes heat energy to break the bonds of water, and it gets converted into gaseous form. म्हणजे जेव्हा वॉटर लिक्विड फॉर्म मधून गॅशियस फॉर्म मध्ये जायला सुरुवात होते 100 डिग्री सेल्सिअसला, तेव्हा ते होण्यासाठी that process needs some energy and that energy is consumed through this heat energy आणि ती heat energy मधून घेतली जाते. म्हणजे इथे आपल्याला लक्षात येईल की इथे 2 वेळा टेम्परेचर कॉन्स्टंट होतं, इथे ज्या वेळेला आईस मेल्ट होत असतो त्यावेळेला, आणि दुसरं ज्या वेळेला वॉटर कन्वर्ट होत असतात वेपर्स मध्ये. तेच आपण समजून घेऊया इथे. द टेम्परेचर ऑफ the mixture remains 0 degree till the ice melts completely. If we continue heating even after conversion of all the ice into water, the temperature of water starts rising and reaches 100 degree Celsius. At this temperature, the water starts converting into steam. The temperature of water remains constant at 100 degree Celsius till all water converts into steam. इथे आपल्याला दिसतं एकदा 0 डिग्री सेल्सिअसला टेम्परेचर कॉन्स्टंट राहतं आणि एकदा 100 डिग्री सेल्सिअसला. आणि ह्या दोन्ही वेळेला जी हीट कन्झ्युम होते, ज्या वेळेला टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट, अँड दॅट हीट कन्झ्युम ड्युरिंग both these temperatures is known as latent heat. But there is difference that here heat is consumed to melt ice and here it is consumed to convert water into vapor. जर आपण हा डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन और ग्राफिकल रिप्रेझेंटेशन जर बघितलं, if we prepare a graph, time and temperature, then we will find here की इथे काही ठराविक मिनिटासाठी टेम्परेचर कॉन्स्टंट आहे
आणि A to B temperature remains constant at 0 degrees Celsius, and after B temperature starts increasing, and at C, that means from C to D temperature again remains constant at 100 degree Celsius. जी प्रोसेस आत्ताच आपण पाहिली तीच प्रोसेस ह्या ग्राफ मध्ये सुद्धा दिसते. आणि इथे आपल्याला दिसेल at 0 degree Celsius the mixture of ice and water is there. Then from B to C only liquid is there, water is there, and at C to D boiling water plus vapor, that means liquid and gaseous state is there. And therefore we can say during transition of solid phase to liquid the object absorbs heat energy but its temperature does not increase. This heat energy is utilized for weakening the bonds between the atoms or molecules in the solid and transform it into liquid phase. The heat absorbed at constant temperature during transformation of solid into liquid is called the latent heat of fusion. Latent heat of what? Fusion. That means here ice gets converted into water, melting, and therefore this heat is known as latent heat of fusion. And if we take a amount, constant amount, and we find the heat absorbed during it, then the amount of heat energy absorbed at constant temperature by unit mass of a solid to convert into liquid phase is called the specific latent heat. What is this? Specific latent heat when heat is absorbed by unit mass of solid to convert it into liquid. Then in the same way during transformation from liquid phase to gas phase, heat energy is absorbed by the liquid but its temperature does not change. इथे आपण बघितलेलं आहे की जेव्हा बॉईल होतो वॉटर तेव्हा लिक्विड मधून गॅशियस मध्ये जात असताना its temperature does not change. The constant temperature at which the liquid transforms into gaseous state is called the boiling point of the liquid. The heat energy absorbed at constant temperature during transformation of liquid into gas is called latent heat of vaporization. म्हणजे इथे वेपरायझेशन होतं, वेपर्स फॉर्म होतात आणि म्हणून त्या हीटला काय म्हणतात? लॅटेंट हीट ऑफ वेपरायझेशन. बोथ these definitions are very important. You have to by heart it. Specific latent heat of vaporization. And if the vaporization of unit mass is carried out, then that is known as the specific latent heat of vaporization. The amount of heat energy absorbed at constant temperature by unit mass of a liquid to convert into gaseous phase is called the specific latent heat of vaporization. Now, the different substances have different melting points and boiling points. The values of melting point, boiling point and latent heat depends on atmospheric pressure. आता इथे काही सबस्टन्सेस दाखवलेले आहेत की ज्यांचे मेल्टिंग पॉइंट, बॉइलिंग पॉइंट आणि लॅटेंट हीट ऑफ फ्युजन आणि लॅटेंट हीट ऑफ वेपरायझेशन दाखवलेले आहेत. इथे आपल्याला दिसेल की लॅटेंट हीट ऑफ फ्युजन हे थोडी व्हॅल्यू कमी असते आणि लॅटेंट हीट ऑफ वेपरायझेशनची व्हॅल्यू जास्त आहे आणि टेम्परेचर जास्त आहे. इथे वॉटर, आईस, देन कॉपर, इथाइल अल्कोहोल, गोल्ड, सिल्वर आणि लीड ह्यांच्या मेल्टिंग आणि बॉइलिंग पॉइंट्स दाखवलेले आहेत. तर इथे वर आपल्याला दिलेलं आहे की दे पॉइंट्स डिपेंड्स ऑन ऍटमॉस्फेरिक प्रेशर. याचा आपण एक्झाम्पल पण पाहिलेलं आहे की जिथे हाय अल्टिट्यूड आहे, हाय अल्टिट्यूडला ऍटमॉस्फेरिक प्रेशर कमी असतं आणि मग इथे वॉटर इझिली बॉईल होतं बिलो इट्स बॉइलिंग पॉइंट. त्याचा बॉइलिंग पॉइंट कमी होतो वॉटरचा कारण ऍटमॉस्फेरिक प्रेशर इकडे कमी असतं. प्रेशर कमी असेल तर बॉइलिंग पॉइंट कमी होणार.
बॉइलिंग पॉइंट जर कमी असेल तर तिथलं जे पाणी आहे ते कमी टेम्परेचरला बॉईल होतं आणि तिकडे मग त्यामुळे फूड मटेरियल इझिली शिजत नाही, ते इझिली तयार होत नाही आणि म्हणून इट इज ॲडवाइजेबल or it is advised to use pressure cooker at high altitude. म्हणजे ते माउंटन रिजन असतात, हाय अल्टिट्यूड म्हणजे जास्त उंचीचे रिजन असतात, तिथे प्रेशर कुकर वापरला जातो. कारण प्रेशर कुकर मध्ये प्रेशर इन्क्रीज होतं, त्यामुळे बॉइलिंग पॉइंट सुद्धा इन्क्रीज होतो. बॉइलिंग पॉइंट इन्क्रीज झाला तर त्यातलं जे फूड आहे ते इझिली काय होऊ शकतं, शिजू शकतं. नाउ वन एक्सपेरिमेंट इज कॅरिड आउट ओव्हर हिअर that one ice slab is taken on the table and one string is there and that string has two weights on both the sides आणि हे जी ती स्ट्रिंग आहे इथे आपण तार सुद्धा घेऊ शकतो, वायर सुद्धा घेऊ शकतो आणि ती जर वायर ह्या ग्लास स्लॅब वरून ठेवली तर आपल्याला लक्षात येईल की ती ग्लास स्लॅब मध्ये हळूहळू खाली जाते आणि काही वेळाने पूर्ण ग्लास स्लॅब मधून ती आरपार जाते, बट दिस आईस रिमेन्स इंटॅक्ट. आईस ब्रेक होत नाही, ते आरपार गेली तरी आईसचे तुकडे होत नाही. व्हाय दिस हॅपन्स? द फेनॉमेना इन विच द आईस converts to liquid due to applied pressure and then reconverted to ice once the pressure is removed is called regelation. म्हणजेच ज्या वेळेला इथे स्ट्रिंग ठेवली जाते त्यावेळेला त्या प्रेशरमुळे जेव्हा कॉन्टॅक्ट स्ट्रिंगच्या कॉन्टॅक्टमध्ये जेव्हा आईस येतं त्यावेळेला त्याचं जे प्रेशर आहे तिकडचं ते वाढतं and due to high pressure its melting point becomes lower than 0 degree due to pressure, and as melting points become lower than 0 degree it gets converted into liquid and जर लिक्विड मध्ये आईस कन्वर्ट झाला तर आपोआपच ही स्ट्रिंग त्या लिक्विड मध्ये खाली जाते and then this means at that 0 degree the ice gets converted into water and as soon as pressure is removed म्हणजे स्ट्रिंग खाली गेले की ते वर स्ट्रिंगच्या वर जे वॉटर असणार आहे त्याचं टेम्परेचर हे काय असणार आहे, त्याचं प्रेशर हे कमी होणार आणि प्रेशर कमी झालं तर परत त्याचा जो मेल्टिंग पॉइंट आहे इट विल गेट रिस्टोर टू 0 डिग्री अँड वॉटर गेट्स कन्वर्टेड इनटू आईस अगेन. म्हणजे वरचं जे वॉटर आहे त्याचा मेल्टिंग पॉइंट पुन्हा एकदा 0 डिग्री होईल आणि तो काय होणार, बर्फ त्याचं होणार आणि स्ट्रिंग मात्र खाली खाली जात राहणार. म्हणजे जशी स्ट्रिंग खाली जाईल ही प्रोसेस कंटिन्यू होईल आणि खाली लिक्विड बनत जाईल, ते वर येईल, त्याचा पुन्हा काय होणार आहे, आईस बनत जाईल आणि जरी स्ट्रिंग ह्यातून आरपार गेली इट पास थ्रू दिस ग्लास आईस स्लॅब but it cannot break this ice slab. This ice slab will not break, it will remain intact and this process is known as regelation. This phenomena is known as regelation. Then one funny behavior of water is there and that behavior is known as anomalous behavior of water. Anomalous behavior of water. In general, when a liquid is heated up to a certain temperature, it expands, and when cooled, it contracts. Water, however, shows a special and exceptional behavior. म्हणजे जनरली काय होतं, कुठलंही लिक्विड हीट केलं तर ते एक्सपांड होतं आणि जर कूल केलं तर ते कॉन्ट्रॅक्ट होतं. पण वॉटर मात्र इफ वी हीट वॉटर फ्रॉम 0 डिग्री अप टू 4 डिग्री इट कॉन्ट्रॅक्ट्स इन्स्टेड ऑफ एक्सपांडिंग. म्हणजे ते 0 ते 4 डिग्री पर्यंत ते काय होतं, कॉन्ट्रॅक्ट होतं म्हणजेच आकुंचन पावतं इन्स्टेड ऑफ एक्सपांडिंग. ॲट 4 डिग्री इट्स व्हॉल्यूम इज मिनिमम, व्हॉल्यूम मिनिमम होतं ड्यू टू कॉन्ट्रॅक्शन and if water is heated further it expands and its volume increases, त्याचा व्हॉल्यूम इन्क्रीज होतं आणि मग पुढे 4 डिग्री above 4 डिग्री its behavior is normal, but within the range of 0 degree Celsius up to 4 degree Celsius the behavior of water is anomalous. Anomalous behavior, the behavior of water between its temperature
from 0 degrees Celsius to 4 degrees Celsius is called anomalous behavior of water. And this behavior is studied by Hope by using a special apparatus which is shown in this figure. इथे आपल्याला एक apparatus दिसतं and this apparatus is known as Hope's apparatus. या सायंटिस्टनी हे apparatus शोधून काढलं, हे apparatus यूज केलं म्हणून त्याला नाव दिलंय Hope's apparatus. इथे आपल्याला दिसेल की एक मेजरिंग सिलेंडर सारखं एक भांड घेतलेलं आहे आणि त्याच्या वरच्या भागात एक थर्मोमीटर आहे T2 आणि bottom side ला एक thermometer आहे T1 and one arrangement is there to freeze or to cool water and the freezing mixture is kept at the middle of this cylinder. Freezing mixture consists of salt and ice and this mixture, if the temperature of this mixture is less than 0 degree and it helps to cool the water. आता इथे काय होतं तर as temperature decreases, what happens? Its volume must have what? Decrease. जसं टेम्परेचर डिक्रीज होणार व्हॉल्यूम काय व्हायला पाहिजे? डिक्रीज व्हायला पाहिजे. कारण जनरली कुठलंही लिक्विड असेल तर त्याचं बिहेवियर असतं की जर टेम्परेचर डिक्रीज झालं तर त्याचं व्हॉल्यूम डिक्रीज होतं, म्हणजेच ते काय होतं? कॉन्ट्रॅक्ट होतं. व्हॉल्यूम डिक्रीज झालं तर काय होणार आहे? त्याचं जी काही डेन्सिटी आहे ती सुद्धा काय होणार आहे? इन्क्रीज होणार. व्हॉल्यूम डिक्रीज होणार बट इट्स मास रिमेन्स कॉन्स्टंट अँड देअरफॉर डेन्सिटी इन्क्रीजेस. म्हणजे टेम्परेचर जर कमी केलं तर ह्याच्यामध्ये जे लिक्विड आहे, म्हणजे तिथे आता आपण वॉटर घेतलेलं आहे तर त्याच्यामध्ये हे काय व्हायला पाहिजे? त्याची डेन्सिटी कमी होत जायला पाहिजे. आपण बघूया की नक्की काय होतं. तर इथे water is taken about 12 degree Celsius, 12 डिग्री सेल्सिअसचं पाणी घेतलेलं आहे. म्हणजेच इनिशियली T1 and T2 will show same temperature, that is 12 degree Celsius. As soon as liquid, that means water starts cooling, काय होणार? वॉटर कूल झाल्यानंतर त्याचं टेम्परेचर कमी होणार. टेम्परेचर as soon as temperature decreases, its density increases due to contraction. डेन्सिटी इन्क्रीज झालं तर जे कूल झालेलं पाणी आहे हे काय होणार आहे? खाली जाणार आहे. याचा अर्थ फर्स्ट कूलिंग विल स्टार्ट फ्रॉम T1 मध्ये सगळ्यात अगोदर टेम्परेचर कमी झालेलं दिसेल आणि T2 मध्ये त्यानंतर टेम्परेचर कमी होईल. 12 डिग्री सेल्सिअस जे टेम्परेचर आहे ते हळूहळू 11 होईल, मग 10, 9, म्हणजेच पहिल्यांदा टेम्परेचर लेस होणार T1 चं, मग T2. म्हणजे इथे जर 8 डिग्री सेल्सिअस दाखवलं तर त्यानंतर थोड्या वेळानंतर 8 डिग्री सेल्सिअस इकडे होणार. मग इथे 7 झालं की मग T2 मध्ये 7 डिग्री सेल्सिअस दाखवणार. and it goes on continuing up to 4 डिग्री सेल्सिअस. 4 डिग्री सेल्सिअस मध्ये सेम होत राहणार. मग इथे 4 डिग्री सेल्सिअस ज्या वेळेला टेम्परेचर होतं त्यानंतर काही ठराविक वेळेसाठी 4 डिग्री कॉन्स्टंट राहतं आणि एक गंमत इथे दिसते की वरचं जे थर्मामीटर आहे टॉप साइड, इट स्टार्ट शोईंग लोअर टेम्परेचर. म्हणजेच 4 डिग्री सेल्सिअस कॉन्स्टंट राहतं आणि मग इथे सुद्धा 4 डिग्री होणार आहे ठराविक टेम्परेचरला, ठराविक वेळेला. आणि त्यानंतर गंमत दिसते की इथे 4 डिग्रीच राहतं पण T2 मध्ये 3 डिग्री होतं, मग 2 डिग्री होतं, मग 1 डिग्री, बट इट रिमेन्स T1 remains at 4 degree only and then it becomes 0 degree. Then also the temperature in thermometer T1 remains 4 degree Celsius. म्हणजेच 0 डिग्री सेल्सिअस होईपर्यंत हे टेम्परेचर काय होतं? 4 डिग्रीज राहतं. and after some time it starts cooling and खूप वेळानंतर हे 0 डिग्री हळूहळू हे सुद्धा 0 डिग्री खूप वेळानंतर होतं. पण most of the time it remains as at the bottom 4 degree, above it as 0 degree, it shows as 0 degree Celsius. आणि काही वेळानंतर इथे बर्फ जमायला सुरुवात होते at the surface. म्हणजे इथे लक्षात येईल की up to 4 degree density goes on decreasing
Up to 4 degree, density goes on increasing as volume decreases, and after 4 degree, density of water, what that means, below 4 degree, density of water goes on decreasing, and up to 0 degree it becomes low density, and therefore it goes in upper side. म्हणजेच 0 डिग्री सेल्सिअसला वॉटरची डेन्सिटी कमी आणि 4 डिग्री ला मॅक्झिमम असते. आणि त्यावरूनच हा ग्राफ आपल्याला दिसतो की इनिशियली व्हॉल्यूम जे आहे ते डिक्रीज होत जातं, कारण इथे आपल्याला दिसतं की आपण 12 डिग्री पासून सुरू केलेलं आहे. 12 डिग्रीला व्हॉल्यूम एक फिक्स असेल आणि हळूहळू ते डिक्रीज होईल, अँड ॲट 4 डिग्री सेल्सिअस इट बिकम्स लोवेस्ट, डेन्सिटी सगळ्यात जास्त असते 4 डिग्रीला, आणि आफ्टर 4 डिग्री अगेन इट्स व्हॉल्यूम गोज ऑन इन्क्रीजिंग, आणि मग पुन्हा त्याचं व्हॉल्यूम वाढायला सुरुवात होते. आता ही जी अनॉमलस बिहेवियर वॉटरची आहे, ह्याचे काही इफेक्ट्स आपल्याला आजूबाजूला दिसतात. यातलं फर्स्ट इफेक्ट आहे, इन रिजन विथ cold climate, the aquatic plants and animals can survive even when atmospheric temperature below 0 degree. म्हणजे 0 डिग्रीच्या खाली सुद्धा टेम्परेचर गेलं हे वरच्या ॲटमॉस्फिअरचं, तरी सुद्धा पाण्यामध्ये किंवा एखादं वॉटर बॉडी असेल तर तिथे जे काही ॲक्वॅटिक प्लांट्स ॲनिमल्स आहेत ते सर्वाईव्ह करू शकतात. का तर इथे त्याची डेन्सिटी सगळ्यात जास्त आहे 4 डिग्री सेल्सिअसला, त्यामुळे हे टेम्परेचर नेहमी 4 डिग्रीच राहतं, आणि वरचं टेम्परेचर हे काय होतं 0 डिग्री. अँड ड्यू टू इट्स लो डेन्सिटी water here at upper side, it gets converted afterwards into ice, and due to low density it remains on the top and it forms a coating, आणि ह्या कोटिंग मुळे आतलं टेम्परेचर काही बदलत नाही, हे एक प्रकारे कोटिंग फॉर्म करतं, आणि त्यामुळे इट रेजिस्ट हिअर हीट रेजिस्टन्स, इट ऍक्ट्स ॲज हीट रेजिस्टन्स, आणि त्यामुळे इथे वरच्या ॲटमॉस्फिअर मध्ये जरी टेम्परेचर 0 डिग्री पेक्षा खाली गेलं तरी इथे मात्र ॲक्वॅटिक प्लांट्स अँड ॲनिमल्स कॅन सर्वाईव्ह. आपण जो ग्राफ पाहिला किंवा हा जो एक्सपेरिमेंट पाहिला त्याचं जर ग्राफिकल रिप्रेझेंटेशन केलं, टाइम टेम्परेचर ग्राफ जर आपण फाइंड आउट केला, तर इथे आपल्याला दिसेल की ॲज टेम्परेचर डिक्रीजेस T1 will goes on decreasing, at the same time T2 will also decrease. पण इथे आपल्याला दिसतं की आधी T1 डिक्रीज होतं, मग T2 डिक्रीज होतं, आणि त्यामुळे ग्राफ असा येतो. And at certain point, that is at 4 degrees Celsius, both T1 and T2 will show same temperature, and after some time, after 4 degree, T2 will show 4 degree for some minutes, and T1 will show 4 degree constant temperature at for some time, and T2 goes on decreasing. आणि इथे आपल्याला anomalous behavior लक्षात येते पाण्याची. Next is dew point and humidity. Suppose unsaturated air at a certain temperature is taken and its temperature is decreased, a temperature is reached at which the air becomes saturated with vapor. This temperature is called dew point temperature. आपल्याला माहिती आहे एअर मध्ये काय आहे, वेपर्स आहेत, वॉटर वेपर्स आहेत, आणि जर टेम्परेचर लोअर झालं तर ते वॉटर वेपर विल स्टार्ट कंडेन्सिंग, अँड ड्यू टू कंडेन्सेशन वॉटर वेपर air becomes saturated with water vapors, and that temperature is known as dew point temperature. And therefore in winter season we observe dew drops on leaves. इथे आपल्याला दिसेल पानांवर किंवा गवतांची जी पातळ असतात किंवा लॉन मध्ये चालताना आपल्याला ड्यू ड्रॉप्स हिवाळ्यामध्ये पडलेले दिसतात. हे ड्यू टू द टेम्परेचर इज ॲट ड्यू पॉइंट टेम्परेचर. Therefore water vapors present in atmosphere gets converted into dew drops. Even आपण एखादं वाहन ठेवलं असेल, इथे दिसतंय की बॉनेट आहे एका कारचं, त्या बॉनेटवर सुद्धा वॉटर वेपर फॉर्म झालेले दिसतात. जर आपण टू व्हीलर ठेवली असेल तर टू व्हीलरच्या सीटवर, काचेवर सुद्धा आपल्याला अशा प्रकारचे ड्यू ड्रॉप्स हिवाळ्यामध्ये जमलेले दिसतात. अँड these dew drops are due to dew point and humidity. Now, what is
Absolute humidity. The vapor content in air is measured using physical quantity called absolute humidity. The mass of vapor present in a unit volume of air is called absolute humidity. Generally, absolute humidity is measured in kilogram per meter cube. म्हणजेच 1 मीटर क्यूब म्हणजे त्याची लेंथ, ब्रेथ आणि विड्थ ही 1 मीटर क्यूब असेल. लेंथ, ब्रेथ अँड हाईट 1 मीटर असेल असा जर आपण क्यूब घेतला तर त्या क्यूब मध्ये, हॉलो क्यूब मध्ये जेवढं वॉटर वेपरचं कंटेंट असेल ते किलोग्राम मध्ये जर मेजर केलं तर दॅट इज नोन ॲज ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. नाऊ ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी is used to measure humidity or vapor content in air. Now relative humidity, what is relative humidity? The ratio of actual mass of vapor content in the air for a given volume and temperature to that required to make air saturated with vapor at that temperature is called relative humidity. म्हणजेच एखाद्या टेम्परेचरला जर आपल्याला वॉटर कंटेंट जे आहे, वेपर कंटेंट आहे एअर मधलं, तर हे वेपर कंटेंट पूर्ण एअर सॅच्युरेटेड करण्यासाठी जे टेम्परेचर लागतं एखाद्या कॉन्स्टंट टेम्परेचरला, तर दॅट टेम्परेचर इज कॉल्ड, ॲट दॅट टेम्परेचर इज कॉल्ड रिलेटिव्ह ह्युमिडिटी. आपण फॉर्म्युला पाहिल्यानंतर आणखी क्लिअर होईल की रिलेटिव्ह ह्युमिडिटी इज ऍक्च्युअल ऑफ वॉटर वेपर कंटेंट इन एअर ऍट गिव्हन व्हॉल्यूम. म्हणजे समजा आता एअर मध्ये, ऍटमॉस्फिअर मध्ये जे वॉटर कंटेंट आहे, वॉटर वेपर कंटेंट आहे, ते वॉटर वेपर कंटेंट अँड मास ऑफ वेपर निडेड टू मेक एअर सॅच्युरेटेड इन दॅट व्हॉल्यूम. म्हणजेच इतकं एअर सॅच्युरेटेड होईल बाष्पाचं, दॅट मीन्स वेपरचं, की इट गेट्स कन्व्हर्टेड इन टू ड्यू ड्रॉप्स, आणि ते व्हॉल्यूम म्हणजे सॅच्युरेटेड होण्यासाठी लागणारा मास ऍट दॅट व्हॉल्यूम आणि ऍक्च्युअल मास ऑफ वॉटर वेपर ऍट दॅट व्हॉल्यूम, ऍट गिव्हन व्हॉल्यूम, द रेशिओ इज नोन ॲज रिलेटिव्ह ह्युमिडिटी. अँड इफ वी मल्टिप्लाय इट बाय 100 इट विल बिकम percentage of relative humidity. That means percent relative humidity. तुम्ही जर न्यूज चॅनल वगैरे पाहिले तर त्याच्यामध्ये हवामानाचा अंदाज, वेदर फोरकास्ट देताना पर्सेंटेज मध्येच ह्युमिडिटी दिली जाते, रिलेटिव्ह ह्युमिडिटी दिली जाते, आणि ती पाऊस पडणार आहे की नाही, पावसाला सुरुवात होणार आहे की नाही, पावसाळा कधी सुरू होईल हे समजून घेण्यासाठी ह्या रिलेटिव्ह ह्युमिडिटीचा वापर होतो. कारण जेवढी ह्युमिडिटी जास्त होणार तेवढं पाऊस पडण्यासाठी चांगलं जी कंडिशन आहे ती तयार होते आणि पाऊस पडू शकतो.